महाराष्ट्रीयन जेवणाच्या ताटात जोवर आमटी वाढल्या जात नाही तोवर ताट अपूर्णच असतं, हो ना? आज मी तुम्हाला आमटीचा सर्वात चविष्ट आणि माझा सर्वात आवडता प्रकार म्हणजे शेंगदाण्याची आमटी दाखवणार आहे. अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी ही आमटी लागते. बनवणे अगदी सोपी आहे. काही मिनिटामध्ये बनवून तयार होते. तर इथे आपण एक फ्राय पॅन वापरतो आहे. मी अगारो ब्रँडचा वापरते आहे. हा हाय क्वालिटी स्टेनलेस स्टीलपासून बनवलेला आहे आणि नॅचरली नॉनस्टिक आहे. यामध्ये मी 1 वाटी शेंगदाणे असे छान फुटेपर्यंत भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका परातमध्ये गार करायला काढूया. आमटी बनवण्यासाठी इथे मी डिझायनोचं हे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरते आहे. या तेलाला स्वतःचा असा काही स्वाद नसल्यामुळे हे तेल पदार्थाचा नैसर्गिक स्वाद बदलू देत नाही. हे तेल तुम्ही पराठा, पुरी, बिर्याणी, पुलाव, ठेपला, डोसा, गुलाबजामुन, जिलेबी असे बरेचसे पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. यामध्ये हेल्दी फॅट्स आहे. 75% मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असल्यामुळे हार्ट हेल्थसाठी आणि ओव्हरऑल हेल्थसाठी हे तेल खूप उपयोगाचं आहे. यामध्ये पॉलिफेनॉल्ससारखे अँटीऑक्सिडंटसुद्धा आहे आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीजसुद्धा आहे. झिरो कोलेस्ट्रॉल आणि झिरो ट्रान्सफॅट असलेलं हे तेल तुम्ही नक्की एकदा वापरून बघा. तर आता हे 2 चमचे तेल मी पॅनमध्ये घातलेलं आहे. 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे काप तेलामध्ये आपण लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊया. आता सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचं आहे. जिरे तडतडलं की 2 मध्यम आकाराचे कांदे उभे आणि पातळ चिरून ते घालायचे. कांदासुद्धा आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे. आता यामध्ये मी 1 ते 1.5 इंच आलं घालते आहे आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. आता हे सर्व बघू शकता तुम्ही नीट परतून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर जवळपास मी 1 वाटी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आता हे सर्व आपण गार करून घेऊया आणि नंतर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जोवर गार होते आहे तोवर आपण शेंगदाण्याचे टरफलं काढून घेऊया. शेंगदाणे गार झालेले आहे. याचे टरफलं सोलून घ्यायचे. आता हे मिक्सरला वाटून घेऊया. वाटत असताना खूप जाडसर कूट करायचा नाही किंवा अगदी तेल सुटेपर्यंत बारीकसुद्धा वाटायचं नाही. भुरभुरीत असं कूट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये जे वाटण करण्यासाठी आपण भाजून घेतलेलं होतं ते सर्व गार झालेलं आहे. मिक्सरला घालून वाटून घेऊया. तर वाटत असताना तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता, पण सुरुवातीला पाणी न घालताच वाटून घ्यायचं म्हणजे छान बारीक वाटलं जातं. एकदा वाटून झालं की पाणी घालून परत एकदा छान फाईन पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं. आता इथे आपल्याला एक जाड तळाची कढई घ्यायची आहे. मी इथे अगारो या ब्रँडची ही कढई वापरते आहे. ही नॅचरली नॉनस्टिक आहे, त्यामुळे सहसा यामध्ये काही बनवलेले पदार्थ जे आहेत ना ते चिकटून बसत नाही. आणि कुकिंगसाठी मी इथे डिझायनोचाच ऑलिव्ह ऑइल वापरते आहे, त्यामुळे कुठलाही पदार्थ हा एक्स्ट्रा हेल्दी बनतो. आता तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घालायची आणि सोबतच हिंग घालायचा. आता जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते फोडणीमध्ये घालायचं. सोबतच कढीपत्ता घालायचा. कुठलीही आमटी तुम्ही बनवत असाल तर त्यामध्ये कढीपत्त्याचा वापर नक्की करा, चव छान येते. वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे मी लाल तिखट घालते आहे. अर्धा चमचा हळद घालायची. 1 ते 1.5 चमचा धनेपूड घालायचं. कसुरी मेथीचं पावडर घालायचं आणि मसाले अगदी मंद आचेवर छान परतून घ्यायचे. वाटण बघू शकता छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचे आहे, पण सुरुवातीला मी टोमॅटो शिजवण्यासाठी पाणी घालणार नाही आहे. फक्त आपल्याला मीठ घालायचं आहे. आमटीला जेवढं हवं असेल तेवढं मीठ मी याच वेळी घालते आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ पडतात. आता सुरुवातीला आपण पाणी न घालता फक्त झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया, म्हणजे टोमॅटोमध्ये जे पाणी असेल ना ते एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. मग गरज जर पडली तरच आपण यामध्ये गरम पाणी घालूया. कुठल्याही आमटीला गरमच पाणी घालायचं, गार पाण्याचा वापर करायचा नाही. आता परत मी झाकण ठेवते आहे आणि टोमॅटो जोवर पूर्णपणे एकजीव होत नाही तोवर छान शिजवून घ्यायचं. बघा इथे टोमॅटो तुम्हाला दिसत नसतील. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. पाण्याचा अंश निघून गेल्यानंतरच शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. शेंगदाण्याचा जो कूट आहे ना तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. बघू शकता इथे तुम्ही शेंगदाण्याचं कूट मी छान भाजून घेतलेलं आहे, तेव्हाच या आमटीला चव छान येते. शेंगदाणे जरी भाजून घेतलेले असतील ना तरी शेंगदाण्याचा कूट तेलामध्ये परतणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हा शेंगदाण्याचा कच्चा फ्लेवर निघून जातो, नाहीतर आमटीला चव छान येत नाही. मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे किंवा तुम्ही गोडा मसालासुद्धा घालू शकता, पण कांदा लसूण मसाला घातल्यामुळे आमटीला चव छान येते. आता यामध्ये मी गरम पाणी थोडं थोडं करून घालते आहे. शेंगदाण्याचा जो कूट असतो ना तो पाणी जास्त शोषून घेतो, त्यामुळे थोड्या प्रमाणात जरी तुम्ही शेंगदाणे घेतले ना तरी भरपूर प्रमाणात आमटी बनवून तयार होते.
आता इथे मी आमटी बनवण्यासाठी शेंगदाणे फक्त एकच वाटी घेतलेले होते, पण पाणी घातल्यानंतर तुम्ही सर्वात शेवटी बघाल आमटीची क्वांटिटी जवळपास कढई भरून होणार आहे, जी 8 ते 10 लोकांना आरामात पुरेल. आता यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. परत मध्ये मी गरम पाणी घालते आहे, कारण बघू शकता तुम्ही आमटी भरपूर पाणी शोषून घेते आहे. ही आमटी तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. सहसा आमटी जी असते ना ती पातळच असते, त्यामुळे यामध्ये पाणी तुम्हाला जास्तच घालावं लागेल. मीठ चाखून बघितल्यानंतर मला कमी वाटलेलं होतं, म्हणून मी यामध्ये परत मीठ घातलेलं आहे. आता ही आमटी शिजली आहे की नाही हे कसं समजायचं? आमटीचा वर बघू शकता तुम्ही फेस यायला लागलेला आहे. जोवर हा फेस निघून जात नाही आणि तेल वर तरंगायला लागत नाही तोवर समजायचं की आमटी शिजायची आहे. एकदा फेस निघून गेला आणि आमटीच्या वर तेल तरंगायला लागलं की समजायचं आमटी इथे शिजवून तयार झालेली आहे. बघा इथे आमटी काय मस्त दिसते आहे ना, झणझणीत, चमचमीत आणि अतिशय स्वादिष्ट अशी शेंगदाण्याची आमटी इथे तयार झालेली आहे. रोज रोज तीच डाळीची आमटी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर एकदा माझ्या पद्धतीने ही शेंगदाण्याची झणझणीत आणि चमचमीत आमटी बनवून बघा. खरंच सांगते तुम्हाला बोटे चाकत राहाल एवढी चविष्ट लागते. तसंही जेव्हा घरी भाजीला काही नसतं ना तेव्हा ही आमटी बनवायला अगदी सोपी आहे. बाहेरून दुसरे जिन्नस विकत आणावे लागत नाही. घरच्या साहित्यामध्येच अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये तयार होणारी आहे. आणि तसंही कोणी जर पाहुणे मंडळी अचानक आले असतील, तुम्हाला कुठली भाजी बनवावी हे सुचत नसेल तर ही आमटी बनवायला अतिशय सोपी आहे. विशेष म्हणजे भाजीचं कामसुद्धा ही पूर्ण करते. त्यामुळे तुम्ही ही शेंगदाण्याची आमटी माझ्या पद्धतीने एकदा ट्राय नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.